नमस्कार गाववाल्यांनी. तर आज आम्ही ना तुमच्याकडे एक मोठो कठीण विषय घेऊन येलो. विषय तेंचोच म्हणजे तीच तुझा माझा पटेना आणि तुझ्याशिवाय करमेना, म्हणजे सासू आणि सून. घरोघरी तेच परी, सासू नाही ते सून बरी, ह्या प्रत्येक घरात असतात. तर काही सुना आज आपल्याकडे त्यांची समस्या घेऊन येल्यात आणि त्यांना त्यांच्या समस्यांचं समाधान व्हाया. ह्यो समाधान नाही, हेच लाईफमध्ये मोठं कन्फ्युजन असा. याच्याकडे कसले समाधान मिळतलं? समाधान म्हणजे उपाय. तर असं म्हणतं की एक स्त्री एका स्त्रीची मोठी दुश्मन असा. म्हणून तर आपल्याकडे सासबहूवाले सिरियल जास्त चालतात. सगळीकडेच काय अग्गबाई सासूबाई सारख्या नसतात. तर चला ऐकून घेऊया सुनांच्या समस्या. नमस्कार मयेकर. मी माहेरी जाऊन आली ना की माझ्या सासूला नातवंड बारीक झाल्यासारखी वाटतात. आणि फक्त बारीकच नाही, जगातलं सगळं वाईट शिकून आल्यासारखी वाटतात. मग टोमणा मारते, तुझं लक्ष नसेल त्यांच्या खाण्यापिण्याकडे, तू बसली असशील गोष्टी मारत. पूर्वीने एक म्हण होती, आई जाते माहेराला आणि लेकरू जाते वनवासाला. आता तू असं काय बोललं तर गावभर करतली. त्यापेक्षा ते याक कर. माहेरात जातले ना तेव्हा लेकराचं वजन करूनच जा आणि त्या वजन साश्याकडे लिहून ठेव. आवय माझी सासूबाई टकली बेजार करता नसती. हवे फोनवर असताना तिथे का बघवा ना, फोन हातात घेऊ नका म्हणता. ते एक काम कर, या ना सासू एक नवीन मोबाईल फोन गिफ्ट दे आणि 4-5 फेसबुकवरच्या ग्रुपवर ना ॲड कर. फेसबुकचं अकाउंट, इंस्टावर सगळी अकाउंटा खोलून दे. मग या सासू पण दिवसभर फोनवर बिझी, तुका टेन्शन नाही. पण या मात्र सगळीकडे तिका ब्लॉक कर. आमची सासू रोज एकच टोमणं मारता. इतकी वर्ष मिया सांभाळलंय, मोठं केलंय आणि आता लगीन झालं आणि बाईलाच ऐकता. मग आपण काय करायचं माहिती आहे? आपण पण एक टोमणं मारायचो. तिका सांगायचा, बघा ना आमचे हे पण ह्या बाबतीत अगदी बापावर गेले, ते पण कसे तुमच्या आज्ञेत राहतात अजून. आपण पण कॅकटॅक मॅकटॅक करायचा. नणंद राहायला आली आमच्या घरी. सासू किती लाड करते, रोज काय काय नवीन करून घालते. मला नाही कधी असं करून घातलं नवीन नवीन काय काय. बाय गो, ती मायराक गेलंय काय तुझी आऊस तुझे लाड करतात मा? ती आऊस असा ती चढवायचे लाड करतली. आऊस नाही करते तर आणखी कोण करतला? ती जर मायराक गेले आणि तुझ्या होऊनशीन तुझ्याकडे असा केला तर तुका आवडत काय? खेका जळा वाया सांग, आपण एव्हा समजान घेऊ वाया ना. काय म्हणतात ता एका ग्याक नसाय आणि अळवात बसलो देसाय, तसली गत तुमची. माहेरी गेले ना की बरोबर फोन करते, काय करतंय कसं असं, आणि मला गेस कधी येते परत सासरी. मग आपण काय करायचं माहिती आहे? माहेरात जाताना सासूक पण बरोबर घेऊन जायचा. ती काय चैन पडत नसत ना, सुनेर जितको जीव असा तो. घरात 2 सुना असल्या ना की सासूबाईनं एकीचंच कौतुक, दुसरीनं मात्र सार्थ घालून पाडून बोलतात. भले तिने काम करू दे किंवा नको करू दे. कसं असा नावडतीचा मिठाई अळणी आणि 2-2 सुना हँडल करणं कठीण असा साशी. ती काय करता माहिती आहे? तो इंग्रजांचं रूल्स होतो बघ, डिवाइड अँड रूल्स, तसा ती करता. तसा केला काय 2 सुने एकत्र येऊचे नाही, त्याच्यात साशीचाच फायदा असा. आपण गप रवायचा, आपली पण येळ येते. बघ बघ मी केवढी मोठी टिकली लावले, दिसता मा तुका? तरी पण रोज रोज किटकिट. मोठी टिकली लाव, मोठी टिकली लाव, सारखी आपले त्याच. तिका सांग सिरियली बघते माहिती आहे? त्याच्यासून काय शिकलंय? जितके टिकले मोठे तितकी बाई खतरनाक. आणि नुसता रंगला होऊन जाणार नाही, नाता मनापासून निभावणं महत्वाचं असतं. किती चांगला जेवण बनवा, जेवण पचपचित केलंय असंच सांगता सासू. साशेन असं म्हटलं की आपण काय करायचं माहिती आहे? सासू ये बाई तियाच काय तर जेवण कर, तुझ्याच हातीक चव असा म्हणून तिका सांगायचं आणि आपण चिल करायचा. कसा असता आपणा करवाना आणि दुसरा कोण करता तर बघवाना, असली गत असेल. दिवसभर ना ही एकदम बरी आणि माझं नवरो घराकडे इलो का हिचा चालू, माझे हात दुखतात, माझे पाय दुखतात, एक एक आपल्या हिचा चालू. असा बोलली ना काय तिका बोरो गालाच बरं कडो द्यायचो, नाही तर किरायचा चोरस द्यायचो वशेद म्हणा. तुका सांगतोय परत आयुष्यात दुखण्यावरती काढूचे नाही. मी जेव्हा सासरी जायला निघते ना, सासू बरोबर तेव्हाच आजारी पडते. देव दिता आणि निरंकार वाढता, असली गत. कठीण समस्या असा बाई तुझी. हे एक काम कर ना, सांगा माय किती डायरेक्ट माहेरात जा आणि थंय गेलाय का फोन कर. भाजीवारा गेलेलं आहे, आवशीची आठवण येईल आणि इलं. मग इल्यावर काय तर बघता पुढे काय होता आता. किती काम करा, किती रीतीन वागा, पण आमची सासू सगळं मान काय दिवचो असा ना तो मोठ्या जायकच. काय म्हणतात माहीत असा मा, नकटा होचा पण धाकटा होचा नाही. थोरल्यांका मानत होय असतात आणि त्यांना साशेत मान नाही दिले का एक दिवस साशीची मान धरतं. आपणा काय करूचे असत मान, आपणा असा त्याच्यात समाधान. मैकारणी हेअरफॉल खूप होता निघे माझो. आता ह्याचो साशीशी काय संबंध? मग रोज त्याला घालूचा. ची त्यांनी तकली ऑइली होता निघे.
गे बाय तुझ्या न्हय साशयेच्या टकलेर बरा तेल घालूचा थंडा थंडा कूल कूल मग ती थान रवतली तुझ्या डोक्या खावची नाही. चला आज पुरे आता तुम्ही माझा डोक्या खाताल्या. आणि होय सगळेच साशे काय असे नसतं ना काय काय अपवादे असतं त्याका. तर गाववाल्यानू ह्या तुमका रोजचाच असताना तुमच्या घराघरातला असा या तुमका आवडला असात तर आमच्या व्हिडिओक लाईक शेअर आणि सबस्क्राईब करू विसरा नको. धन्यवाद. नमस्कार गाववाल्यानू. बोलायचं न्हय पण परत परत बोलाक लायता. तुमका माहीत असा मागचा वरासभर आपले हाल असे कुत्र्याक नको असे झाले होते. आणि ह्या जर पुढे होग नको असा तुमका वाटता तर वायज नियम पाळाव. मास्क लाया, सॅनिटायझर लावा आणि जमा तितक्या ना गर्दीत जाणं टाळा. तरच या लॉकडाऊनचा येणारा संकट टळतला आणि कोरोना जातलो. कृपा करून इतक्या सांगते तितक्या मात्र करा.